अनंत टी दे रिफ्रेश हमी। मला काल 2-3 दिवसात बऱ्याच लोकांचे फोन आले। मी बोललो मला 3 दिवसात त्यांचे फोन पण घेता आले नाही। एक दिवस तर बाबूराव धुरी माझ्याबरोबर होते, म्हणजे पक्षप्रवेश झाल्यानंतर त्यावेळी काही नेत्यांना भेटणं, त्यांच्याकडून काही मार्गदर्शन घेणं, अशा अनेक गोष्टी त्या ठिकाणी होत्या। काही लोक अगदी रात्री 2 वाजेपर्यंत चर्चा त्या ठिकाणी चालू होती, त्यामुळे मला त्यांचे फोन घेता आले नाही। काल मी सकाळी उतरल्यापासून सुरू झालं तर काल बऱ्याच ठिकाणी स्वागताचे कार्यक्रम होते। आता याच्यानंतर मी स्वागत वगैरे काही घेणार नाही, आता डायरेक्ट काम, त्याच्यामुळे त्यांचे फोन घेता आले नाही। आत्तासुद्धा माझ्याकडे बघा, आता जर गेले तर जवळजवळ 90 मिस कॉल पडलेत। त्यामुळे सगळीच माझी जी मंडळी आहेत, मी कधीही कोणाला दुस्वासाने वागवलं नाही, प्रेमाने वागवलं। माझ्याकडनं होणारं काम मी 100% केलं आहे। माझ्यावर प्रेम करणारे जे कार्यकर्ते आहेत त्यांना म्हटलं तुमचंही कधी नुकसान करून घेऊ नका, तुम्ही आहात तिथे, जे कोण आहात तिथे राहा। मी एकटा प्रवेश करतो, मी सगळ्यांना सांगून प्रवेश केला आहे, मी सगळ्यांच्या बैठका घेतल्या, त्यांना माझी भूमिका सांगितली की सगळ्याच गोष्टी आता तुमच्यासमोर मला मांडता येणार नाही, की मला होणारा त्रास, इथे तुम्हाला होणारा त्रास, ही भूमिका मी घेऊनच पुढे चाललो आहे। त्यामुळे माझ्याबरोबर जे काय माझी सगळी मंडळी असतील त्यांनी मला आशीर्वाद लांबून कुठून असले द्यावे, सगळ्यांचा उद्देश एकच आहे। एकट्याने प्रवेश केला, मला मदत कोण करतील मला माहिती नाही, एकट्याने प्रवेश, आणि याच्यातून तुम्ही समजून जा। काल मला बरेच माझे जुन्या सहकाऱ्यांनी मला 2 दिवस, मी आज एक पोस्ट टाकली आहे, एवढे 3 दिवसात पण मला कोणाचे फोन घेता आले नाही। बऱ्याच जणांनी पाठिंबा दिला, तर मी सगळ्यांची नाव कशी जाहीर करू आता? त्यामुळे त्यांनी जे आपलं काम करावं। सगळ्यांचं मिशन एकच आहे की केसरकरांना बदलणं। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल।